Good morning, students. Some days back we have seen the latitudinal distribution. Now we will see the altitudinal distribution. It speaks for the height from the mean sea level, that is the MSL, upwards. Species diversity is more at the lower altitudes than at the higher altitudes. It is because at higher altitudes, change in the climatic conditions and drastic seasonal variations leads to the decrease in the species diversity. म्हणजेच आल्टिट्यूड म्हणजे काय, जे हाईट आहे मीन सी लेवलपासून त्याला आपण आल्टिट्यूड म्हणतो, जसं आपण वर जातो. स्पीसीज डायव्हर्सिटी ही लोअर अल्टिट्यूड्सला जास्त आहे, कंपॅरेटिव्हली हायर अल्टिट्यूड्सला कमी आहे. ओके, आता हे काय आहे तर हायर अल्टिट्यूड्सला जे क्लायमॅटिक कंडिशन्स आहेत त्यामध्ये चेंजेस होतात आणि सीजनल व्हेरिएशन्स पण ड्रास्टिकली होत असतात आणि त्यामुळे स्पीशीज डायव्हर्सिटी तिथे डिक्रीज होते. ओके, देन स्पीशीज एरिया रिलेशनशिप वी विल सी. Scientists have tried to establish the relationship between the species diversity and the size of the habitat. It is considered that the number of species present is directly proportional to the area. It is understood that larger areas may have more resources that can be distributed amongst the inhabitant species. Does this always hold truth? We will see. सायंटिस्ट जे आहेत त्यांनी नेहमी स्पीशीज डायव्हर्सिटीमध्ये काय रिलेशनशिप आहे आणि त्यांच्या साईज, त्यांचा जो हॅबिटॅटचा साईज आहे त्यांच्या दोघांमध्ये काय रिलेशनशिप आहे हे नेहमी बघायचा प्रयत्न केलेला आहे. असं बघितलं जातं की जसं नंबर ऑफ स्पीशीज जे आहेत ते डायरेक्टली प्रपोर्शनल आहेत त्या एरियाला. ओके, आता याचा अर्थ आपण असं बघूया की लार्जर एरिया असतील तर म्हणजे लार्ज एरिया आहे म्हणजे त्याच्यामध्ये खूप सारे रिसोर्सेस असतील आणि हे रिसोर्सेस डिस्ट्रीब्यूट असतील त्या इनहॅबिटंट स्पीशीजसाठी. ओके, आणि पण हे सगळं नेहमी खरं असेल का तर आपण बघूया. ओके, नाव जर्मन नॅचरलिस्ट अलेक्झांडर वॉन Humboldt, he observed that species richness does increase with the increase in area but up to a limit. Observe the graph for the species area relationship. For many species, this curve is a rectangular hyperbola. If we consider S to be the species richness, A as an area under study, C as an y-intercept, and Z as the slope of the line, this relationship can be described by the equation log of S is equal to log of C plus Z log A. आता हम्बोल्टनी यांनी ऑब्झर्व केलं की जसं एरिया इन्क्रीज होते तसं स्पीशीज रिचनेस पण किंवा डायव्हर्सिटी पण इन्क्रीज होते, पण एक लिमिटपर्यंत. जर आपण एक ग्राफ आपण जर बघितलं की तिथे आपण स्पीशीज एरिया रिलेशन, स्पीशीज आणि त्याचं एरिया रिलेशनशिप बघतोय, तर खूप साऱ्या स्पीशीजसाठी हा जो कर्व आहे तो एक रेक्टँग्युलर हायपरबोला येतो. जर आपण एस हा स्पीशीज रिचनेस जर पकडला, ए जर एरिया अंडर स्टडी बघितली, सी हे वाय इंटरसेप्ट आहे आणि झेड जो आहे तो या स्लोप आहे या लाईनचं, तर मग आपण असं इक्वेशननी या रिलेशनशिप दाखवू शकतो. लॉग ऑफ एस इज इक्वल टू लॉग ऑफ सी प्लस झेड लॉग ए. ऑन लॉगरिथमिक स्केल दिस रिलेशनशिप इज अ स्ट्रेट लाईन ॲज ऑब्झर्वड इन द फिगर अबव. Okay, for similar areas, values of Z ranges between 0.1 to 0.2 regardless of the species or region under study. आता लॉगरिथमिक स्केलवर जर बघितलं तर ते हे जे रिलेशनशिप आहे ते एक स्ट्रेट लाईन दिसते आणि स्मॉल एरिया जर आपण बघितल्या तर जे झेडचं जी रेंज आहे, व्हॅल्यू जी आहे ती 0.1 to 0.2 आहे, कुठली पण स्पीशीज असो किंवा रिजन जो आपण स्टडी करणार आहोत. बघा, हा ग्राफ दाखवलेला आहे स्पीशीज एरिया रिलेशनशिपला. एक्स ॲक्सिसवर एरिया प्लॉट केलं आहे अगेन्स्ट वाय ॲक्सिस स्पीशीज रिचनेस. तर आपल्याला एक लॉग स्केल दिसते ज्याच्यामध्ये हा इक्वेशन दिसतो जो स्ट्रेट लाईन येते आणि हा आहे आपल्याला एक रेक्टँग्युलर हायपरबोला येतो. ओके, सी एस इज इक्वल टू सी ए झेड आणि लॉग ऑफ एस इज इक्वल टू लॉग सी प्लस झेड लॉग ए. सो यू हॅव टू रिमेंबर दिस.
equation. Okay. Now, but for the larger area like the entire continents, slopes are close to the vertical axis, that is, the slopes are steeper. This observation indicates that in very large area, the number of the species found increase faster than the area explored. ओके. पण जर आपण लार्ज एरिया जर बघितली तर पूर्ण जर आपण एंटायर आपल्याकडे जो कॉन्टिनेंट आहे त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर जी स्पीशीज आहेत त्या स्लोप्स आहेत ते वर्टिकल ॲक्सिसला अगदी क्लोज येतात, म्हणजेच ते स्टीप होत जातात. यावरून आपल्याला या ऑब्झर्वेशनवरून आपल्याला असं दिसतं की जेवढी लार्ज एरिया असेल तेवढी जी नंबर ऑफ स्पीशीज तिथे जे फाउंड आहे ती फास्ट इन्क्रीज होते जेवढी एरिया दॅन द एरिया एक्सप्लोर्ड. Now, from this, you have to write the answers. What is biodiversity? Then explain the genetic diversity with suitable example. In the last lecture, I have discussed about this genetic diversity. Then species richness goes on decreasing as we move from equator to pole. Explain that we have also seen today and the last lecture. Now we will see the importance of the species diversity to the ecosystem. Okay, that I will start afterwards.